तीन दिवसांपासून नॉट रिचेबल असणारे किरीट सोमय्या अखेर समोर आले. किरीट सोमय्या काही दिवसांपासून नॉट रिचेबल होते. INS विक्रांत निधी प्रकरणात सोमय्यांवर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर किरीट सोमय्या माध्यमांसमोर आलेच नव्हते. चौकशीसाठीही किरीट सोमय्या ट्रॉम्बे पोलीस स्टेशनमध्ये हजर राहिलेले नव्हते. गुन्हा दाखल झाल्यावर सोमय्यांनी अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात धाव घेतली, पण कोर्टानं त्यांना दणका दिला, त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. त्यातच किरीट सोमय्या परदेशात पळाले का? किरीट सोमय्या माध्यमांसमोर का येत नाहीयेत? किरीट सोमय्या मेहुल चोक्सी सारखे परदेशात पळून तर गेले नाहीत ना? असे सवाल संजय राऊत विचारायला लागले. त्यामुळे सोमय्या नेमके आहेत कुठे याची चर्चा सुरू झाली. सोमय्यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे याचं गुढ वाढलं. पत्रकार परिषदा घेऊन आरोप लावणारे सोमय्या कुठे गायब झाले असा प्रश्न विचारला जाऊ लागला. किरीट सोमय्यांशी लोकमतनंही संपर्क साधला, पण ते कुठे आहेत, त्यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे हे समजू शकलं नाही. पण आता सोमय्या स्वतःच समोर आलेत. त्यांनी ट्विटरवरनं आपली प्रतिक्रिया दिली आहे. INS विक्रांत प्रकरणात सोमय्या पहिल्यांदाच इतकं स्पष्टपणे बोललेत. संजय राऊत आणि शिवसेनेवर त्यांनी पलटवार केलाय. INS विक्रांतसाठी निधी गोळा करत असताना शिवसेनाही सोबत होती असा पलटवार सोमय्यांनी केलाय. एक प्रकारे शिवसेनेवरच डाव उलटवण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. सोमय्या नेमकं काय म्हणाले ऐका. 2013 डिसेंबर में उस समय की कांग्रेस NCP सरकार ने विक्रांत युद्ध नौका को भंगार वाले को 60 करोड़ में बेचने का निर्णय किया. भारतीय जनता पार्टी ने निषेध किया. 10 दिसंबर 2013 को एक प्रतीकात्मक सिंबोलिक निधि संकलन का कार्यक्रम हमने सिर्फ एक कार्यक्रम किया. 11,000 रुपए इकट्ठे हुए. और आज 10 साल के बाद में शिवसेना नेता संजय राउत कहते हैं कि किरीट सोमय्या 58 करोड़ चुराए, उसमें से 4 बिल्डर के थ्रू मनी लॉन्ड्रिंग करके अपने बेटे की कंपनी में ट्रांसफर किए. इसके पहले भी 2 महीने में संजय राउत ने 7 आरोप लगाए. एक का भी एविडेंस नहीं. मुंबई पुलिस के पास एक कागज नहीं है. शिकायतकर्ता बोलता है कि संजय राउत के प्रेस स्टेटमेंट को लेकर हम आए. राउत साहब, 17 दिसंबर 2013 को जब हम राष्ट्रपति जी को मिले थे, राज्यपाल के पास हम लोग गए थे, तब राष्ट्रपति जी के पास में शिवसेना के बड़े नेता गोपीनाथ मुंडे जी के साथ में थे, तब भी हमने राष्ट्रपति जी को ये बात की थी. ठाकरे सरकार के घोटाले बाजों पर अंतिम कार्रवाई होने तक किरीट सोमय्या दबेगा नहीं, हटेगा नहीं. हम उच्च न्यायालय में सब जानकारी रखेंगे. सेशन कोर्टानं सोमय्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला. त्यामुळे INS विक्रांत प्रकरणी त्यांच्या विरोधात अटकेचा वॉरंट कधीही निघू शकतो. त्यामुळे किरीट सोमय्यांनी आता अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात धाव घेतली आहे. पण गुन्हा दाखल झाल्यापासून सोमय्या नॉट रिचेबल होते. फक्त सोमय्याच नाहीत, तर त्यांचा मुलगाही नॉट रिचेबल होता. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यातच संजय राऊतांनी किरीट सोमय्या देशाबाहेर पळून तर गेले नाहीत ना, ते गायब का आहेत असा सवाल विचारला. आणि सोमय्या नेमके आहेत कुठे याचं गूढ वाढलं, त्याच्या चर्चा सुरू झाल्या. पण आता सोमय्या प्रकट झालेत. तरीही सोमय्या नेमके आहेत कुठे, त्यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे हे मात्र समजू शकलेलं नाही. असोत, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? किरीट सोमय्या कुठे आहेत असं तुम्हाला वाटतं? माध्यमांना कधीही प्रतिक्रिया द्यायला तयार असणारे किरीट सोमय्या समोर का येत नाही आहेत असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून सांगा. अधिक माहितीपर व्हिडिओसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, तुमच्या फेसबुक ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.